मेकर ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे। सो आजचा ब्लॉग रेसिपीचा असणार आहे। सो आज मी दाखवणार आहे एक स्वीट डिश बनवून इथं, ते म्हणजे रसगुल्ला। सो तर रसगुल्ला कसा बनवायचा ना ते ह्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे। आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ना ते आधी दाखवते आणि त्यानंतर त्याची प्रोसेस दाखवते कसं बनवायचं मग। सो आता हा ब्लॉग आहे ना कंटिन्यू बघत राहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल की रसगुल्ले कसे बनवले जातात ते। तर रसगुल्ले बनवण्यासाठी आहे ना लागतं ते म्हणजे गाईचं दूध। गाईच्या दुधाने ना रसगुल्ले स्पंजी असे बनतात। आणि जर म्हशीचं दूध आपण वापरलं ना तर ते थोडे थिक बनतात, म्हणजे असे कनेरी कनेरी बनतात। सो मी चुकून माझ्या तोंडातून गाईच्या दुधाच्या ऐवजी म्हशीच्या दुधाचा म्हणजे पटकन बोलले मी त्याच्यामध्ये रसगुल्ले बनवण्यासाठी म्हशीचं दूध लागतं म्हणून। पण म्हशीचं दूध न वापरता गाईचं दूध वापरा, त्याच्याने रसगुल्ले खूप छान आणि स्पंजी होतात। आता मी देखील तेच घेतलेलं, बट नेहमीचं कसं आमच्या घरात म्हशीचं दूध असतो, गाईचं दूध थोडं कमी प्रमाणात वापरलं जातं, म्हणजे बहुतेक नाहीच वापरत असं बोललात तरी चालेल। म्हणून पटकन डोक्यात तेच आलं आणि तेच तोंडातून निघालं। सो त्यासाठी सॉरी, पण रसगुल्ले बनवण्यासाठी आहेत ना आपण इथं गाईच्या दुधाचा वापर केलेला आहे। सो रसगुल्ला बनवण्यासाठी इथं आपण घेतलेलं आहे दूध। आता हा दूध आहे ना मी म्हशीचा घेतलेला आहे, फुल फॅट क्रीम वाला, म्हणजे याचा छेना आहे ना खूप छान असा बनतो। सो तो हा इथं मी 1 लिटर घेतलेला आहे। त्यानंतर इथं वेलची पावडर घेतलेली आहे, साखर आणि दूध फाडण्यासाठी आपल्याला लागणार ते म्हणजे व्हिनेगर, आणि नंतर लागेल ते पाणी। सो सर्वात आधी आहे ना दूध आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे। सो एकीकडे उकळायला ठेवते आणि बाकीची प्रोसेस नंतर दाखवते। आता हा दूध आहे ना इथं उकळायला ठेवलाय मी, तो चांगला उकळू देत आधी आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये व्हिनेगर ऍड करणार आहोत। सो इथं दूध आहे ना चांगला उकळलाय, आता मी बंद करून घेते। आणि दूध उकळल्या लगेच ना याच्यामध्ये आपल्याला व्हिनेगर टाकायचा। थोडंसं 1-2 सेकंदासाठी ना जी वरची वाफ असते ना ती जाऊन द्यायची आधी, आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला व्हिनेगर ऍड करायचं। सो आता हा व्हिनेगर घेतलाय मी, आणि हा आता डायरेक्ट देखील नाही टाकायचा आपल्याला, याच्यामध्ये थोडासा आहे ना पाणी ऍड करायचं। पाणी आणि व्हिनेगर दोन्ही असं मिक्स करून दुधामध्ये ऍड करायचं। सो आता हे मी टाकून घेते आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला। ते 1-2 मिनिट असं मिक्स केलात ना का आपोआप पाणी वेगळं होईल आणि दूध जो फाटलेला असेल ना तो वेगळा होईल। हे बघा सुरुवात देखील झालेली आहे, थोडेसे असे कणकण दिसत आहेत। ते 1-2 मिनिटं आहे ना फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। जर कमी वाटलं ना, जर नाहीच पटकन झालं ना तर मग आणखी थोडा व्हिनेगर आणि पाणी ऍड करायचं याच्यामध्ये। जर व्हिनेगर अवेलेबल नसेल ना तुमच्याकडं तर लिंबाचा रस देखील आपण याच्यामध्ये टाकू शकतो, तो देखील सेम लिंबाचा रस आणि थोडं पाणी याच्यामध्ये ऍड करायचं आहे। आता हे बघा थोडं थोडंच फाटलंय दूध याच्यातलं, आता मी थोडं आणखी ऍड करते। थोडाच व्हिनेगर घेतला आणि थोडं पाणी मिक्स केलं। हे बघा दूध असं आपला घट्ट घट्ट होत चाललंय, बघू शकता। आता हे असंच ठेवून देतो मी 1-2 मिनिटासाठी, आणि त्याच्यानंतर पाणी वेगळं झालं ना की दाखवते। हे बघा सुरुवात तर झालेली आहे, हे बघू शकता किती असं म्हणजे दूध फाटलेलं लगेच समजतं आपल्याला, हे बघू शकता असं। सो आता हे 1-2 मिनिटासाठी मी असंच ठेवते। तर व्हिनेगर टाकून आहे ना आपण 1-2 मिनिटासाठी असंच ठेवलेला, आणि बघू शकता एकीकडे आपला छेना म्हणजे रेडी झालेला आहे, आणि हा पाणी आहे ना तो सगळा साईडला झालेला आहे, बघू शकता। आता हा पाणी आहे ना तुम्ही म्हणजे थंड करून एका बाटलीमध्ये देखील भरून ठेवू शकता। जेव्हा नेक्स्ट टाइम आपल्याला काही जर असं बनवायचं असेल ना तर त्यावेळेला आपण हा पाणी यूज करू शकतो। स्वतः हा आहे ना याच्यावर हा एक स्वच्छ कपडा घेतलेला आहे मी, आता धुवून देखील घेतलेला आहे, पुन्हा एकदा ओला करून घेतलाय। याच्या खालती आहे ना एक टोप ठेवलेला आहे, हे बघू शकता, आणि ह्याच्यावरून आहे ना आता आपल्याला हे सर्व टाकून घ्यायचंय, म्हणजे पाणी पूर्ण खाली जाईल आणि छेना असेल ना तो रुमालावर राहील। आता हे बघू शकता पाणी पूर्ण याच्यातलं आपण काढून घेतलेलं आहे,
आता याच्यावरून ना आपल्याला नॉर्मल जो आपलं पाणी असतो ना तो टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे कसं विनेगरला थोडा आंबटपणा असतो, बट आपल्याला जो विनेगरचं पाणी ना तो आधी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे यातलं. स्वतः हा गरम आहे थोडा. आता हा आहे ना मी दुसऱ्या पातेल्यावर घेते. ज्याच्यावर आपण छेना काढून घेतलाय ना त्याच्यावर आपल्याला साधा पाणी टाकून घ्यायचंय आणि असं मिक्स करून याच्यातला विनेगरचं जेवढं पाणी असेल ना तेवढं निघेल ना तेवढं काढून घ्यायचंय आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपला छेना आंबट नाही होणार. असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित पाणी. आणि थंड पाणी नाही वापरायचं आहे, जो आपला नॉर्मल पाणी असतो ना तो पाणी टाकून त्या पाण्यामध्ये हा धुवून घ्यायचा आहे. स्वतः हा पाणी मी काढून घेते. आता यातलं आहे ना आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. जर विनेगर तुम्ही जास्त वापरला असेल ना मग त्यावेळी 2 वेळेला सेम प्रोसेस करायची ही. आता मी थोडं कमी टाकलेला, मिक्स करून टाकलेला ना त्याच्यामुळे आंबटपणा थोडा कमी येईल याला. आता याच्यातलं आहे ना पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं रुमाल आहे ना पूर्ण असं टाईट म्हणजे पकडून त्यातलं पाणी जेवढं निघेल ना तेवढं काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण आपल्याला जो आपण छेना काढून घेतलाय ना तो पूर्ण असा ड्राय करून घ्यायचा आहे, पाणी नाही ठेवायचं त्याच्यामध्ये. आता हे छेनामधलं आहे ना पूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं आहे. बघा एवढा असा गोला झालेला आहे 1 लिटर दुधाचा. स्वतः हे एक्स्ट्रा लागलेलं आहे ते देखील काढून घेते. सो रुमालामधून आहे ना आपण छेना काढून घेतलेलं आहे. छेना मीन्स काय एक प्रकारचं पनीरच आहे हा. आता हा रात्रभर असं ठेवलं तर पनीर रेडी झाला असता, पण हा आता मिक्स करण्याच्या आधी आहे ना एकीकडे मी पाक करायला ठेवते. हा टोप घेतलेला आहे, याच्यामध्ये आता 1 वाटी भरून साखर टाकली आणि त्याच वाटीच्या मेजरनी याच्यामध्ये 2 वाटी म्हणजे पाणी टाकून घेते. 2-2.5 वाटी टाकून घेते, आणखी थोडं टाकते. आता हे आपल्याला आहे ना उकळायला ठेवायचं आहे चांगलं. याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेते. वेलची पावडरने सुगंध खूप छान येतो म्हणून थोडीशी टाकायची आपल्याला याच्यामध्ये. आता हे एकीकडे आहे ना मी उकळायला ठेवते म्हणजे पाक आपला रेडी होईल आणि त्या पाकामध्ये याचे आपल्याला छोटे छोटे गोले करून नंतर घ्यायचे आहेत, पण त्याआधी हा सर्व आपल्याला मलायला लागणार आहे म्हणून एकीकडे पाक रेडी करायला ठेवते. आता एकीकडे पाक देखील बनवायला ठेवलाय मी आणि आता हा ना आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी आपण आहे ना पनीर किंवा छेना मिक्स करू ना तेव्हा हाताच्या या म्हणजे या साईडने आहे ना आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे तो चांगला असा मुलायम होतो. आणि याला चांगला आहे ना आपल्याला आता सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आता जसं हा दिसतोय ना हे बघू शकता किती रफ दिसतोय. सो तसं न ठेवता याला आपल्याला थोडं मलमल असं मलून घ्यायचं. स्वतः इथं आहे ना आपला रसगुल्ले बनवण्यासाठी छेना व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. जर तुम्ही हाताच्या या पार्टनी केलात ना तर चांगला छेना होतो, म्हणजे जेव्हा आपण त्याचे गोले बनवू ना त्यावेळी त्यांना क्रॅक देखील नाही आले पाहिजेत. जर तुम्ही असं जसं मी सांगते ना तसं केलं तर तुमच्या रसगुल्ल्यांना अजिबात आहे ना क्रॅक नाही जाणार आणि ते चांगले पाकामध्ये शिजतील. स्वतः हे झालेलं आहे रेडी आणि बघू शकता मगाशी कसं होतं आणि हे बघू शकता आता किती सॉफ्ट असं झालेलं आहे. हे बघा. सो त्याच्या आहेत ना मी छोटे छोटे गोले करून घेते. आता जेवढे मोठ्या आकाराचे तुम्हाला पाहिजे असतील ना त्या आकाराचे तुम्हाला इथं गोले करून घ्यायचे. आता एवढा मी असा एक गोला घेऊन हातावर आहे ना असं गोल करून घ्यायचं आहे याला. बघा एवढ्या आकाराचे असे करून घेते मी आणि बघू शकता किती मस्त असा गोल झालेला आहे याचा. सो असेच ना मी आता करून घेते आधी आणि त्यानंतर त्यांना आपल्याला पाकामध्ये टाकून उकळवून घ्यायचे चांगले. सो हे बघा असे आहेत ना एवढे आपण गोले करून घेतलेले आहेत आणि बघा क्रॅक वगैरे काहीच नाही आले कारण आपण व्यवस्थित मलून घेतलेला तो. सो आता जेव्हा आपण पाकात टाकू ना
त्यावेळी देखील हातावर थोडे असे गोल गोल करायचे आणि मग पाकात टाकायचे, उकळत्या पाकामध्ये. आता पाक मगाशी रेडी झालेला, बट माझे गोले नव्हते ना करून झाले, तर त्याच्यामुळे मी बंद केलेला. सो आता पुन्हा उकळायला ठेवलं एकीकडं. आणि सो आता पाक पुन्हा एकदा उकळले. मगाशी वेगळ्या टोपामध्ये ठेवलेला, बट हे जास्त झाले ना गोले, मग त्याच्यामध्ये ते व्यवस्थित नसते झाले म्हणून पुन्हा कढईत टाकला. आता याच्यामध्ये जे आपण गोले करून घेतलेत ना ते टाकून घ्यायचे तसे गोल गोल करून थोडे. उकळत्या पाकामध्ये आपल्याला हे सोडून द्यायचं. आता जे आपण गोले केले ना ते सर्व पाकामध्ये टाकून झालेले आहेत. तर त्याच्यावर आहे ना मी झाकण देऊन ठेवते. आणि हा झाकण आहे ना आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. म्हणजे जेणेकरून आहे ना जे आपण गोले बनवलेत ना दुधाचे म्हणजे छेनाचे, त्याच्यामध्ये प्रॉपर असा पाक शिरला जाईल आणि ते थोडे फुलतील. स्वतः हे मी असंच आहे ना 15 ते 20 मिनिटं चांगले उकळून घेते. आता झाकण ठेवून आहे ना 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. पण बघू शकता आपण गोले किती छोटे केलेले आणि किती त्याचे फुलले. तसे थोडं खोलून दाखवते मी. हे बघा. स्वतः याला आहे ना आणखी थोडं 5 मिनिटं मी ठेवते फक्त, आणि मग नंतर बंद करून आहे ना थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आपल्याला. आता 5 मिनिटं फक्त याला आणखी शिजवून घेते थोडी. आता आहे ना रसगुल्ले आपले रेडी झालेले आहेत. 20 मिनिटासाठी बोललेली मग अशी 15 ते 20 मिनिटं, बट हे फुललेत त्याच्यावरूनच आपण समजू शकतो की हे रेडी झालेले आहेत. आता आहे ना मी बंद करून घेते गॅस वगैरे काय असेल ते. बघू शकता किती मस्त असे फुललेत आपले रसगुल्ले. आणि त्यांना विलायची लागलेली आहे. हा, जी वेलची पावडर आपण टाकलेली ना ती लागलेली आहे म्हणून ते तसे दिसत आहेत. सो इथं आहेत ना आपले रसगुल्ले रेडी झालेले आहेत आणि बघू शकता किती मस्त असे दिसत आहेत. सो तुम्ही देखील आहेत ना असे रसगुल्ले नक्की एकदा घरी करून बघा, खाऊन बघा. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. बाय बाय.